राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. आत्ता जस्ट म्हणजे आम्ही मॉर्निंगपासून आलो होतो, पण पूर्ण व्हिडिओ तुम्ही ब्लॉगमध्ये बघा. पण आपण हा शॉर्ट व्हिडिओ सोडणार आहे. तर म्हणजे जे बालाजी महाराजचा रथ आहे तो आज म्हणजे ओढला जाणार आहे. म्हणजे पूर्ण गावात जी रॅली होते त्याच्यामध्ये ओढला जातो. आणि हा आपण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतोय. तर म्हणजे आत्ता मी तुम्हाला म्हणजे जास्त नाही पण थोड्या प्रकारे मी दाखवू शकतो की जे रथ आहेत त्याची तयारी ऑलमोस्ट झालेली आहे. काही बाकी आहे, फक्त जे केळीचे घड आलेले आहे आम्ही ते बाकी आहे लावायचे. ते लावून झाल्याच्या म्हणजे ते कंप्लीट झाल्याच्यानंतर पूर्ण हा रथ हा कंप्लीट होईल. फक्त जे फूल हार वगैरे असतील त्या गोष्टी बाकी राहतील. तर त्या मी तुम्हाला इव्हिनिंगला 3 वाजायला म्हणजे आफ्टरनूनला 3 वाजायला मी ते दाखवणार आहे. तर तुम्ही आत्ता बघा. आणि व्हिडिओ कसा वाटतोय हा तुम्ही टोटल म्हणजे पूर्ण ब्लॉगमध्ये बघाच. ठीक आहे. आजचा जो पूर्ण ब्लॉग मी अपलोड करणार आहे.